नमस्कार, मी ऋतिक गाडीवकर आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कुर्ल्याला. तर अरे हा समोरचा काय पिक करतोय, हा बघा हा. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कुर्ल्याला. तुम्ही माझ्या इकडे पाठी बघू शकता. हा जो रस्ता आहे हा तिकडून कुर्ला स्टेशन आहे तिकडे. आणि आज आपण एका कार्यशाळेला भेट द्यायला आलो आहोत इकडे. आता जसं तुम्हाला माहिती आहे की नवरात्र उत्सव चालू होतो, तर इकडे एक भवानी मातेची कार्यशाळा आहे. तर त्याला आपण भेट द्यायला आलो आहोत आणि खूप सुंदर अशा मूर्त्या इकडे आहेत. तर त्या आज आपण बघणार आहोत आज. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण थेट जाऊया त्या कारखान्यात. तर मित्रांनो, हा जो समोरचा रोड तुम्ही बघताय हा लेफ्टला कुर्ला स्टेशनला जातो आणि आपण ह्या गल्लीने आतमध्ये आलो. आणि आज आपल्याला इकडे जायचं आहे राहुल आर्ट्समध्ये. तर इकडे तो रस्ता आहे इकडे आतमध्ये जायला. खूप मोठा वर्कशॉप आहे. तर हा आहे कारखाना. तर हा इकडला देवी आहेत, अजून रेडी झाले नाहीत. तर इकडे सुद्धा काम चालू आहे. आणि ही एक मूर्ती आहे, अजून वरती सुद्धा आहेत मूर्त्या. आज आपण आलो आहोत कुर्ल्याला, जसं की तुम्हाला सांगितलं. तर आज प्रथमेश दादाबरोबर आलो आहोत. तर ह्याला तुम्ही बघितलं असाल आपल्या सिद्धी वल्लभ आर्ट्स या ब्लॉगमध्ये. तर त्यापासून तो आपल्या बरोबर आहे, तर जॉईन झाला आपल्याला.